नमस्कार. कारवार प्लस कोकणी चॅनलाचे तुमगेले स्वागत. आता पळया आजचे मुख्य खबर. राष्ट्रीय बाल महिला दिनानिमित्त नमुने सीईओ कार्यक्रमात आजची जिल्हा पंचायत सीईओ झाली शालिनी सिद्धी. वाहन चालवताना ब्रेकाच्या बदलाक एक्सिलेटर दाबून झालो अपघात. आज पीयू परीक्षेचे वेळापत्रक प्रगट. खासगी शाळेत ट्युशन फी घेऊक ब्रेक. कारवार तालुक्यात नवीन वर्षात जावची कडवड नरसी देवाली कुरुमगडावली जात्रा झाली साजरी. आता सविस्तर बातमी. कारवार तालुक्यात नवीन वर्षात जावची कडवाड नरसी देवाली कुरुमगडावली जात्रा साजरी झाली. काल कारवार तालुक्यातील नवीन वर्षात होड जावची अशी कडवाडची नरसी देवाली समुद्रातल्या कुरुमगडार काल जात्रा पार पाडली. देव वर्षातल्यान एक दिवस कुरुमगडार रात्री रावता. दुसरे दिवस कोडीबागच्या अळवीवाडा हांगा आपल्या स्थानार विश्रांतीसाठी थांबून परत रस्ता मार्ग कडवाड वचूक भायर सरता. वाटतं 3 दिवसांत नरसिंहदेव आपले मूळ स्थानार कडवड पावता. कोडीबाग ते कडवड वाया नननगद्दा ह्या मार्गाचेर फक्त एक आगळे वेगळेशे तोरण बांधून देवाले स्वागत करतात. तोरणा लायिल्ले खावचे जिन्नस प्रत्येक तोरणारच सवाल घालतात. अशें जावन देव कडवड मूळ स्थानार वचूक वेळ लागता. नरसिंहदेवाक पंचखाद्य आनी केळी घड्याळाचे विशेष भेट म्हण दितात. 4,409 रुपये. साडे पुढे कपडे 4,909 4,409 रुपये. 4,509 रुपये. 4,509 रुपये. 4,509 रुपये. 4,700 रुपये. 4,709 रुपये. 2 वाट. राष्ट्रीय बाल महिला दिनानिमित्त नमुने सीईओ कार्यक्रमात आजची जिल्हा पंचायत सीईओ झाली शालिनी सिद्धी. कारवार शहराच्या क्रीडा वसतिगृहाची विद्यार्थिनी शालिना शायर सिद्धी शुक्रवाराक एक दिवसा खातीर जिल्हा पंचायत सीईओ झाली आणि वरिष्ठ अधिकाऱ्याकडच्यान जिल्हा पंचायतची माहिती जाणून घेतली. राष्ट्रीय बाल महिला दिनानिमित्तान या वर्साक नमुनो सीईओ कार्यक्रम सुरवात केला. तेका शालिना सिद्धी हेमगेली नेमणूक जाली आणि जिल्हा पंचायत मार्फत जावचे कार्य आणि जिल्हा पंचायतीपासून सार्वजनिकाक मेळची सवलत हेज विषयी नवीन सीईओ आणि भाग घेतलेल्या विद्यार्थिनींनी सगळी माहिती जाणून घेतली. या कार्यक्रमाचे उद्घाटन जाल्ले वरा जिल्हा पंचायत मुख्य कार्यनिर्वहणाधिकारी हेमी सीईओ एम प्रियांका हेमगेल्या आसनार शालिना सिद्धी हेमका बसचो अवकाश करून दिले. शालिना हे हळयाळचे कुस्तीपटू कारवारात SSC शिकता. गेल्ल्या वर्सात दिल्लीत जाल्ल्या राष्ट्रीय स्तरार शाळा कुस्ती संघातल्यान भाग घेऊन कर्नाटक किशोरी हे कुस्ती पदक मेळयले. या कार्यक्रमात सीईओ प्रियांका हेमी सध्या महिलांचेर अन्याय अत्याचार जास्ती जातीर आसात. लिंगभेद दवरनासतना समान वागूं जाय अशें म्हणले. जिल्हा पंचायत अध्यक्ष जयश्री मागीर हेमी म्हणले समाजात महिलांक फुडें येवची गरज आसा. तेमकां जायते अवकाश आसात तेजो उपयोग करून घेवचो अशें म्हटले. वकील वरदा नायक हेमी महिला सबलीकरण हेजेर उपन्यास दिलो. जिल्हा पंचायतीचे संगीता भट, विनोद अन्वेकर, नागेश रायकर, जी पद्मावती, नारायण भट आणि शाला विद्यार्थी हेमी हजर आशिल्ले. वाहन चालवताना ब्रेकाच्या बदलाक एक्सिलेटर दाबून झालो अपघात. शिरसी ब्रेक मारचे सोडून एक्सिलेटर दाबून अपघात जाल्ली घटना शिरशीत घडली. एक बायल मनीस कारयेक पेट्रोल घालूंक येईल तेन्ना ब्रेक दाबचे बदला एक्सिलेटर दाबलो तेन्ना ही घटना घडली. मुखार आशिल्ल्या बायकाक कारयेक धक्को बसून बायकार आशिल्ली सवारी मात्र मार लागलो.
तशेंच पेट्रोल बंकाचे मशिनाक बी थोडं नुकसान जाल्लें आसा. तरी कसलीच जिवानी जालना. तुम्ही पळया हो व्हिडिओ. आज PU परीक्षेचे वेळापत्रक प्रगट. PUC परीक्षेचे वेळापत्रक आज राज्याचे शिक्षण मंत्री सुरेश कुमार यांनी पत्रकार परिषद घेऊन प्रगट केले. ही परीक्षा मे 24 ते जून 10 तारीखपर्यंत चलतली. त्याप्रमाणे परीक्षेचे पेपर असे उरतले. 24 मे भौतिकशास्त्र इतिहास, 25 मे अल्पसंख्याक भाषा पेपर, 26 मे भूगर्भशास्त्र लॉजिक बेसिक गणित होम सायन्स, 27 मे ऑप्शनल कन्नड अकाउंटन्सी गणित, 29 मे उर्दू संस्कृत, 31 मे बिझनेस स्टडीज एज्युकेशन, जून 1 कर्नाटक संगीत हिंदुस्थानी संगीत असे वेळापत्रक उरतले. खाजगी शाळेत ट्युशन फी घेऊ ब्रेक. खाजगी शाळेत ट्युशन फी घेवची 30% कपात करची असो निर्णय राज्य सरकारच्या शिक्षण खात्यान केला. ही माहिती पत्रकार परिषदेत राज्याचा शिक्षण मंत्री सुरेश कुमार यांनी सांगला. कोरोना पायन सगळ्या क्षेत्रात आर्थिक संकट येईल असा त्यांना पालक फी भरू शकनात, तरी पालकांन फी भरल्यार खाजगी शाळेत शिक्षक वर्गाक पगार दिवू मेळटा अशी स्थिती असा. तशें म्हूण खाजगी शाळेत 2019 चे फी 70% घेवू जाय अशें त्यांनी मुखार सांगला. एक वेळ पालकांन जास्त फी भरील उरल्यार त्या शाळेन जास्त घेतील फी मुखाल्या वर्सा फी भरतना कमी करची अशें त्यांनी मुखार सांगला. इतल्यान आयचे कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नका. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.